नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुवेगा चॅनलवर। तर सर्वप्रथम सर्वांना श्री गुरु कृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी, आपल्या घरी साजरी होते, तुम्ही गेल्या वर्षी पण बघितलं असेल। तर आता आपला डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, काल तो ब्लॉग नसेल बघितला तर इथे आय बटन आहे, तिथे मी देतो, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। खूप युनिक डेकोरेशन आहे या ब्लॉगमध्ये, तर दिसेलच तुम्हाला काय केलं आहे ते एक्झॅक्ट। तर आता पूजा विधी वगैरे सर्व आपण बघू, सगळा आरती वगैरे सर्व संपूर्ण ब्लॉग हा असेल। तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि मग नंतर सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं ते। पप्पा आता सर्व फोटो वगैरे मूर्ती वगैरे मांडून झाले, थोडं थोडं मांडतात आता, मग नंतर हे सर्व मांडून झाल्यावर आपण पूजा विधी दाखवतो मी तुम्हाला। डेकोरेशन कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा। पण पप्पांची आयडिया आहे ती। पिलो हाय कर ना, पिलो पिलो हाय कर, हाय कर। काय बोलतो मामा? पप्पांची सगळं मांडतात वगैरे, तिकडे प्रसाद चालू आहे, मम्मी आणि ऋतू आणि ताईला याला घेऊन राहायला लागते। अम्मा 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 इथं ठेवा, ठेवायच्या पिलू। पिल्लू डेकोरेशन करते थोडं। काय पिल्लू काय आहे? काय ठेवलंस? काय ठेवलंस तू? हे काय ठेवलंस? अम्मा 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 ठेवलेस? इकडे कर तिला, आम्हाला इकडे बघू दे, आम्हाला इकडे बघायला लाव। हा दाखव, इथं दाखव। हा बघ, हा बघ, पिल्लू पण ठेवतोय आणि पप्पा पण ठेवतात। पिल्लून डायरेक्ट आम्हा बघू लागले। पप्पा ते तिकडे घे, तुळस तुळस जावं पाहिजे। मोठी गाडी माहिती तिकडे ठेवायची कोपऱ्यात, नाही कोपऱ्यात तो वाट ठेवायचा। ऍडजस्टमेंट चालू आहे प्रॉपर एकदम मस्त आहे सर बाहेर। नाही नाही लोडिंग गेल काय एवढं? मग छान वाटत दाखवतो तुम्हाला, जरा सगळं लावून होऊ दे, व्यवस्थित दाखवतो। आणि याला हंबा पाहिजे सूर्या, अशी लटकल तर छान वाटत नाही तर। हा पाळणा ताईने बनवलाय घरी एकदम, त्याचा ब्लॉग आहे ना, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, जाऊन बघा। खूप छान असं तिने ब्लॉग पण बनवलाय त्याचा, कसं काय बनवलं, मस्त बनवलं। हा बघा ना, मोराची पीस अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम। म्हणजे तुम्हाला बघायचं तर लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये, जाऊन पूर्ण ब्लॉग बघा आणि त्या चॅनलला पण आपल्याला सबस्क्राईब करा। बघा आता फ्रुट्स आलेले आहेत, मस्त बसा जागा एकदम कसं सजावट चालू आहे, बरोबर ना? हा हे बघा, बैलगाडी, घर, तुळस, पाळणा, फ्रूट्स सगळं मांडलेलं आहे। आणि इथे कशी ठेवलेले आहे। आता हे चिमणीला इथे जे आपण आणलेलं CST कुठून आणलं, कुर्ल्यावरून आणलं का? नाही, CST वरूनच आणलं। तुम्हाला मी विसरलोय, कुर्ल्या CST मार्केट वरून आणलेलं असेल, बघितलं आता तो पण ब्लॉग आहे आपल्यामध्ये। आणि प्रेक्षक आलेले आहेत, अनिकेत आय बोल, सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब करा सगळ्यांनी, हा आणि लाईक करा, हा आणि सगळ्यांना शेअर करायचं आहे। हा बरोबर, अनिकेत भावाने सांगितलंय। कुठे बांधूया, बांधायच्या आधी इथून दही दूध आपल्याकडून घेऊन बांधून घेऊ, मी तुम्हाला सगळं दाखवतो नंतर। डोक्यात लावतो तुझ्या, पानही नाही त्याशी डोक्यात लावतो तुझ्या साडी घातल्यानंतर। तू दिसली नाही जास्त कॅमेऱ्यात, काय बोलायचं तुला?
काय नाही बोलायचं. कसं वाटतं तुला फर्स्ट टाइम? मस्त आहे. मस्त वाटतंय नक्की? फक्त फक्त मस्त वाटतंय. छान वाटतं. फायनली सर्व झालेलं आहे बघा तयार. हे मोर आहेत, हे बघा चिमणी, फ्रुट्स आणि आहेत लाडू. त्याचा ब्लॉग ताई टाकणार आहे, तू टाकणार आहे? हा, त्यासाठी तुम्हाला आई बाबांचं या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चिमण्या मागायचं लटकवल्यात मस्त आहे एकदम. कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा फटाफट. आता पूजा वगैरे करतील पप्पा, मग ते पण दाखवतो तुम्हाला. भारी ठेवले ना बॉक्सिंग केलेला हा रोबोट. नसेल बघितला तर आपल्या चॅनलवर आहे व्हिडिओ. आता पप्पा पूजा करतात. गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे, मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे, आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे. पट्टी बंद कर तू, पंखा बंद कर जरा, पंखा जरा बंद कर. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए. डोलो चिल्लाओगी तब गोरी, जब उलट देगा तोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया फिर रज का बाका संभाल तेरी गगरी रे. बाय. पूजा करायला ना पिलो. कोण आले पिलो? आम्ही. घंटा नाही घंटा नाही. हे भाऊ पूजा करतात या. बोल काय करताय?
काय पाहिजे तुला प्रसाद? काय पाहिजे पिलू तुला? इकडे बघ पप्पा करा. चला बाबांसोबत बसा. अगं ती उभी आहे तर तिच्या हातातलं घे पहिले. काय करायचं? त्या मोठ्या मूर्तीला असं. तू पहिलं काय शूटिंग कर. तू केलंय? पंचामृत घेतली वेगळी. बाई. बस ड्रायव्हरला पप्पा बाबा पंखाला पण द्या. देव पंखा तो मामा करतोय. तो हुक आहे तिथे. हा बा इथे ठेवतो बघा मी. तो आईचा असेल ना. हा बघ नाही घे तुला. तिथं पण आहे टीव्हीच्या इथं. मामी मामीच्या लाडक्या. चल नाही आहे. आई इकडे पावडर सरक. ए काय आहे तुझं? लेटेस्ट गाणी लाव ना. कुठली? आताची नवीन आहेत किती गाणी. काय काय राजा बघा सध्या. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी सुंदरीता रेशमाची दोरी येते मगारी जरा थांब थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. दही दूध लोणी साखर येते मगारी जरा थांब थांब थांब. दही दूध लोणी साखर पाणी मला राम रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. तू काळा मीरद गोरी तुझी माझी जोडी किती छान रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. तू काळा मीरद गोरी तुझी माझी जोडी किती छान रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब. येते मगारी येते मगारी येते मगारी जरा थांब रे कृष्ण. येते मगारी जरा थांब थांब थांब.
आपल्या घर पाहिजे काय की नाही झाड आहे ना हे काय करू बाप रे काय खरं नाही कुठले का सुटी जरा भैया ठेव व्यवस्थित ठेव जरा दाब पाठी लोड गेलं पाहिजे निधी फोन दे मला आता काय फोन दे तिला पांडवाची बोलायचं मग हा बोल झालं चालू प्लीज बोलू हा मामी ना घे तुम्ही या ना देवर पूजा करायला बर्थडे आहे ना मानवचा मामी पण आले तू करते ना तू करते मग करा नंतर हलवायचं नाही तू बोल गाणी धर आलो धर नाही तिला घालू दे की ती पूजा करते ना तिने हलवलं पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळा जो बाळा जो जो रे जो जो बोला की कृष्ण जन्मला कंसाचा काळा जो बाळा जो जो रे जो पावले पण गेले आज दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा झळकतो आरशाचा बिंग जो बाळा जो जो रे जो जो जसा झळकतो आरशाचा बिंग जो बाळा जो जो रे जो जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बाया मोठा हरी बर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो खारी बर साखर वाटा जो बाळा जो जो रे जो जो चवथ्या दिवशी बोलली बाई अनुसायने वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो जो कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो जो रे जो जो पाचव्या दिवशी सटव्या दिवशी बाराचं नारी पाळणा बांधिला यशोदा घरी त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो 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 रे जो जो श्रीकृष्णाची पादात वाट जो बाळा जो जो रे जो जो नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवा बंद जो बाळा जो जो रे जो वसुदेवाचा सोडवा बंद जो बाळा जो जो रे जो 10व्या दिवशी भाग्याच्या रात्री येते मिळून येती उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो उतरून टाकी ती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो 11व्या दिवशी बोले नारद घाल ते गाणं त्याने जास्तच मनावर घेतलं या मामाच्या पोरीला हिरवी गाडी हल्ली गावाला पूजेला मनापासून घाल अरे तो तर मलाच सांगतोय मला सांगतोय गावाला आलेली म्हणून आरामसे चांगली बॉडी होऊ दे डबल आणि एक वर स्पीकर लागू दे इकडे डीजे सुख करता दुःख हरता माता विनाशी पूर्वे पूर्वे प्रेम कृपादराशी सर्वांगी सुंदर वृक्षेंदुराशी कंठी शोभेमान मुक्ता पराशी जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती जय देव रत्नाखचित कवळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जळीत मुकुट शोभतो बरा कुठून मुरे चरणी गागर्या जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती जय शर्मा प्रेमान कामना पूर्ती जय देव देवी काळा ब्रह्मणी माळा नगरीचे कंठ काळा ते ज्वाळा
लावण्य सुंदर पुस्तकी वडा येथून या जळणे मला वाये जुळदुरा जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वायू भारती ओ वायू तुझ गौरा जय देव देव वायू भारती ओ वायू तुझ गौरा जय देव देवी दंत सागर मंथन मन केले रामाचे अवचित सापडले असुरान प्रसन्न केले नीलकंठनाथ प्रसिद्ध झाले जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वायू भारती ओ वायू तुझ गौरा जय देव महादेवा धरणी वाहे भीमा उदरी जगा जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा ब्रह्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुलगा जय देव तुळशी माला गळा कंठी उनगंठी कासे पीतांबर कस्तुरी लालासी देव सुरावारा नित्याची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राशी जय देव जय पांडुरंगा वेणुनाद चंद्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठवा सावळा जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावी जुलगा जय देव आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती चंद्रभागे मध्ये सांजे कधी दर्शन घेया मात्र तर होया मुक्ती विश्वासी नाम देव माधवाची नाम पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावसी लवलाई जय देवी महिषासुरवदने व दशासुरवदने सुरवरीश्वर वर्गे कारण संजीवनी जय देवी प्रसन्न वदने बदन हो वो विठ्ठले विठाबाई माऊली ये यो विठ्ठले विठाबाई माऊली निरावरी कर देवनी वाटली पाहे देवा वाटली पाहे ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली आलिया गेलिया हाती झाली निरोप आलिया गेलिया हाती झाली निरोप पंढरपुरी राये ये यो विठ्ठले माझे माऊली पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला गडावर बैसून माझा कैवारी आला माझा ये यो विठ्ठले माझे माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली आसोन स्वभाव तुझी आकाया आसोन स्वभाव तुझी आकाया कृपा दृष्टी पाहे दया दृष्टी पाहे माझा पंढरी राया माझा पंढरी राया ये ओ विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठले माझे माऊली आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत माझा आरती ज्ञान राजा परे जगी जगची कोणी अवतार पांडुरंग नाम देवीले नानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत माझा आरती ज्ञान राजा एक जगाचे ताटकरी उद्या गोपी गाणारी नारद तुंबर हो समगायन करी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनोरेला माझा आरती ज्ञान राजा अलंकरण पूजन भावेव तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्वं
देवाचा मदत यावा पदार्थ नामा करोमी यज्ञम सकल परस्मै नारायणाचे समर्पयामि नारायण कृष्ण श्रीराम गोपिका वल्लभ गांधी नायक हरे राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाई हळूहळू सलाम गाणे न बोला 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 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार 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 गोविंद रे गोपाळा गोविंद रे गोपाळा गोविंद रे गोपाळा गोविंद रे गोपाळा यशोदेच्या दाण्यावाळा यशोदेच्या दाण्यावाळा यशोदेच्या दाण्यावाळा यशोदेच्या दाण्यावाळा 1 2 3 4 समाधानाची पुरवशार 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 मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया गणपती मोरया गा सर्वदा गुणवंतानंता गुणायका वारणेची आता मोरया मोरया मी भारताने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा कोटी कैलाशिराधा शिवचंद्र मोरे महेंद्र राधा मुक्तीनाथ तारिण सिंधू बहुदुःखारी तुझ बिन शंभू मज भेटे विधो मस्तक ठिकाणी जिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही पुंडलिकावरती जशी लोकांनी सेवा केली तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद दे सगळ्यांना गल्लीत सगळ्यांना व्यवस्थित कामाधंद्याला जाऊ दे आणि सगळ्या गाईच्या लोकांना सगळ्या गावापासून मुंबईपासून सगळ्यांना सुखी ठेव आणि असेच वर्षानुवर्ष सगळ्या सेवा होऊ दे हीच आमच्या मार्गाचे नमस्कार धन्यवाद गणपती बाप्पा सोनू आरती जाऊ दे बाहेर पापड असा करा साईडला नैवेद्य मला द्या मी किलोला दिली का किलोला दिली थोडं बस असं घे असं नवीन असतं त्याला माहित नसतं आता शिकावं लागेल पाय पडायला रुपये पाय पडला पडलं तर दोघे एकमेकाला विचारतात, कसं पाय पडायचं कुठं मानव आणि रुपेश पुढच्या वर्षी पालना हलवा पाहिजे हे बत्ती वाहतूक खाली आणणार आहे बत्ती लागायला पाहिजे नाही तर ऍडजस्ट कर बत्ती जरा गरम असेल मी घेऊन पळाला ती घेऊन पळाल बर्थडे भावाचा हॅपी बर्थडे कापा कापा
माझं पण नाव असेल मग त्याच्यावर. तू पण जा तिकडे तिघांनी असे राहा ना. पण मी काय बोलतो ह्यांचं बड्डे अजून एक पाहिजे होती. मध्ये जा ना. अजून एक घे. तू का प्रे भाई मध्ये हे तू बाजूला हे चरण करतोय ना व्हिडिओ नुसार यार नावानुसार. मला त्याच्यात घ्यायला टाइम होतो. थांब गाणं राहू दे ना मग आपण. हे काय चला चला कापा. 1 2 3 स्टार्ट. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे टू यू. मला दे मला दे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. भाऊजी आता पाया पडायला आलेले आहेत. खूप गर्दीनंतर. नाही ना मी लावत नाही त्याला पाहिजे. दाखवलं माझा कुठे आहे ऋतू? नंतर करतो ना. हा आता मम्मी पूजा करते आमची. हे बघा खूप टाइम भेटलाय तिला आता. जेवण बिवण करस तोपर्यंत खूप दमले. पूजा करते. तुला पण नाही घरी आमच्याकडे. बोल पाय बी कंबर बिंबर एकदम दुखणं थांबू दे. जेवढी सेवा करते तिथं मेवा तेवढा दिवस सेवा करते तब्येत सुधरते व्यवस्थित. तेव्हा पप्पा हे आमचे सर्व डेकोरेशन सगळं पूजा बिजा पप्पा करतात आणि पाया बघा कधी पडतायत. काय हो हे तुम्ही खाल्लं पंचामृत? हा ना आम्ही नाही खाल्लं. आता पाया पडून आता उपास सोडतील. त्याआधी आपण ब्लॉगचे एंड. मला तब्येत एकदम ठणठणीत. या पटा फोन घेऊन या. तर झाले गोकुळाष्टमी. सर्व पूजा वगैरे खूप गर्दी होती. आणि भाऊजी आले की असले. काय रे कसं वाटलं? मला उत्सुक तुम्ही काय बोलता तुम्ही ते मला ऐकायचं असतं. एक्साइटेड असतो. तर कशी वाटली ते कमेंट मध्ये सांगा मला. डेकोरेशनचं आणि कमेंट मध्ये सांगा. हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. तर व्हिडिओला लाईक शेअर आणि थांबा किती पहिलीच आहे इकडे मी. तर तुला कसं वाटलं ते सांग. खूप छान वाटलं. बस एका शब्दात. आणि मम्मी एंड करेल. बोल कर बिंदात चल. काय नाही बोल. छान सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा. हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा दे. मी स्टार्टिंग सर्वांना कृष्ण जन्माच्या शुभेच्छा. आणि हे आम्ही बनवलं बघा खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडले की नाही ते सांगा. व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. बाळगोपाळची जय. जय.